हे थीम आहे होता तुझे हो. किती कमी करायचं थोडं टच हे एवढे टच होतील एवढे. टच होतील एवढे अच्छा म्हणजे एवढेच काढायचे ठीक. किती दिवस झाले तो करून का तो मी ह्याच्यात टाकला 1 वर्ष झालं ना बरोबर. अगं मी तो आहे ना मुलींनी ह्याच्यामध्ये ठेवला होता ना पेनड्राईव्हमध्ये सगळं स्टोरेज करून ते पण चेक केलं नाही भेटलं म्हटलं जाते जातं नाही भेटत तर कुठं हे करायचं सोबत मम्मीचं तर चाललं होतं आता एवढी गरज नाही आता उलट छान झालेत पहिल्यापेक्षा केस. म्हटलं मी केस बांधले ना की मग प्रॉब्लेम येतो. केस मोकळे सोडते तेव्हा एवढं काही वाटत तो नाही. बांधूच नको ना कारण की खूपच व्हॉल्यूम कमी आहे हो ना. नाही काय होतं गरम खूप होतं मग ते खूप तसं होतं ते बाहेर ठीक आहे एसीमध्ये काय वाटत नाही ऑफिसमध्ये पण घरामध्ये काम करताना आणि ते इतकं ऑलरेडी गरम होतं. टाईट होता नाही ठीक आहे कलर कुठला यूज करते मी ती ब्लॅक मेहंदी लावते हाय फायची. पण ते तू वॉश नाही करत का मेहंदी लावल्यावर करते ना काल मी लावले काल वॉश आणि आज पुन्हा हे केलं. शॅम्पू वॉश नाही करत का शॅम्पू करते ना नेक्स्ट डे आज म्हणजे केलं ना ते जास्त नेक्स्ट डे दिसतं. शॅम्पू करते हां कारण ते हे केलं केमिकल्स आहे ना त्यावेळेस जस्ट वॉश म्हणजे आज वॉश करून आले शॅम्पू वॉश. काल फक्त प्लेन वॉटर हां. तसं नाही करायचं नाही का एका स्कॅल्पला बघ तुझ्या लागलेली मेहंदी ती चांगली नसते हे बघ तर त्याच्यामध्ये तसंच आहे कारण ते केमिकल्स आहे त्याच्याबरोबर पुन्हा मग शॅम्पू चालतं का तसं. उलट एकतर आधीच पातळ आहेत तुझे केस आणि मेहंदी कुठली लावलेली कुठली ही मेहंदी आहे ही हाय फाय ते शॅम्पू कुठली ती मेहंदी लावली ना शॅम्पूने प्रॉपर स्कॅल्प क्लीन कर मेहंदी चिटकलेली आहे अजून तुझ्या स्कॅल्पला आणि तुझे आता इतके थीम हे आहेत आणि त्याच्यामध्ये असे एक्सपेरिमेंट नको न्यू ग्रोथ दिसती आहे ठीक आहे न्यू ग्रोथ ते तेवढेच म्हणजे ते दिसते ॲक्च्युली थोडे पण ते म्हणजे तसे जास्त होत नाही असं आहे ते. हां म्हणजे पहिल्यापासूनच माझा तो तसंच ग्रोथ आहे म्हणजे आता फक्त तुला शोल्डर टच झालं पाहिजे एवढं ठेवू आहे ना फक्त नीट थोडीशी कमी कर व्हॉल्यूम खूपच कमी आहे तुझा म्हणजे बाईचं नाही
1 वर्षात एवढे वाढले होता. असं नाही होत माझी ग्रोथ. डाएटमध्ये काय असतं, व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन? नॉन व्हेजिटेरियन. नॉन व्हेजिटेरियन. मम्मीचे केस म्हणजे असे पातळ आहेत का पप्पांचे? मम्मीचे. मम्मीचे आहेत. मग बहिणीचे तर चांगले आहे म्हणते ना. हो. मग तिचे काय पप्पांसारखे आहे? हो ते पप्पांवरती गेली ती. पप्पांचे कसे हेल्दी हेअर आहे? हो पप्पांची होती. पप्पा नाही करता. तसं जेनेटिक पण येतं आपल्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट कशी की तुम्ही डाएट वगैरे कसं घेता त्याच्यावर पण डिपेंड असतं ना. ते पण मग आता आता हे जे आहेत ना बेटा, फ्रंटला एकदम असे थीन आहेत तुझे केस. हो बरोबर. मग आता एवढी लेंथ जर ठेवली तर एकदम असं हे पातळ दिसतं. बरोबर. तू शोल्डरला टच झालं पाहिजेत म्हटली, आपण केलं तेवढं ठीक आहे. पण तुझा व्हॉल्यूम इथं कमी आहे. बरोबर. हे तर शॉर्टच आहे पण व्हॉल्यूम कमी आहे. करायचं सांग. शॉर्ट करायचे तर अजून थोडे का नको? हे शॉर्ट वाटे नाही नको माझी म्हणून. हेच मला शॉर्ट वाटायला लागले. मला असं वाटलं की ते नाही ना. आता तुझ्या समोरच मी कट केले ना. हे बघ, हे तसे बाहेर गेले ना टच होत आहे. हे ऑलरेडी तुझे आधी शॉर्ट होते. त्याला मी नाही काय करू शकत ना. तर ह्या लेवलला जी होती ती मी कट केली. नाही नको ह्याच लेवलला. त्याच लेवलला लावली. फ्रंटचे तर एकदमच शॉर्ट आहे. ते वेगळे काय करणार? बँग्स वगैरे देऊ का? सांग तू सांग की आता तुझी आतून छोटी छोटी ग्रोथ होतीये पण अजूनपर्यंत ती नाही होत तसेच ते असं वाटतं. हो हेच बघ किती विरळ आहेत. आता काय करायचं? जरा विरळ आहेत ना म्हणजे इथला पॅच पण कव्हर होतो तसा. त्यामुळे जास्त पण होतो. छोटासा असा. आपण काय एवढे आता काय चिटकू पण शकत नाहीये मी. हे पाठीमागे कुठूनच फेविकॉलने पण नाही चिटकणार किंवा मग ते आता नवीन निघाले ना हेअर एक्सटेन्शन, तसं करावं लागेल मला काहीतरी. माझ्याकडे जेवढे बंच आहेत ना ते चिटकावे लागतील. अरे नको लोड घेऊ, तुला हे छान दिसतं. माझी मम्मी म्हणे तू जाताना सांगून आली तेवढे नाही करणार दिसतात तर तेवढेच. ठीक. ऑलरेडी ना या साईडचे बारीक आहे. कोणा एकच प्रॉब्लेम आहे माझा. म्हणून तर मला हे करावं लागतं. नाही ते लांब केस कुणाला नाही आवडत. पण ते चांगला व्हॉल्यूम ते आमचं तेच आता आर्ग्युमेंट झालं. म्हणजे कशाला म्हटलं तुला माहिती नाही माझा कॉन्फिडन्स लो होतो मग ते माझ्या केसांवर. असे ते एवढे असे पातळ केसांमध्ये दिसतात ना असे पॅचेस एकदम आपण काय करू, इथं थोडेसे असे ठेवू त्याच्यामुळे ते झाकून जातील. आणि हे जे छोटे आहेत तिकडे थोडेसे टर्न करू. तसंच करते हे ना झाले ठीक आहे. ते फक्त जो पातळ सेक्शन होता आपण तो फक्त काढून टाकला, बाकी नाही.
असला धो आणि धो- धो- पावसाळ्यात धो- नाही एवढा पडलाय पाऊस आणि विजांसकट, नाही तर ह्या भर पावसाळ्यामध्ये अजिबात विजा नाही, गडगडाट नाही, काही नाही. नाही परवा पडली की हो वीज. नाही, आत्ता एवढा आठवड्यापर्यंत जो पाऊस झाला ना हा. त्यावेळेस झाला, नाही तर जून पासून किंवा जो पडला असेल ना जुलैपासून हा. अजिबात नव्हता. भयंकर पडला आज तर, किती भयंकर पडला. प्रत्येक नगरला होते का ते? नाही इथे ममता हॉस्पिटल माहिती आहे का? हो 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 त्याच्या हो. ऑपोजिट समता अपार्टमेंट होतं तिथं हो का? शोल्डरला झाली भेटत, अजून किती पाहिजे? ठीक आहे, एवढं ठीक आहे. हे असे ठेवायचे म्हणले ना तू, हे इथं ठेवायचे म्हणले ना. हां. ठीक आहे. बस एवढेच. ते घाल. ग्रोथ दिसतीये का बेटा तुझी? हे बघ. म्हणजे तशी पूर्ण ह्याच्यामध्ये नाही होत ते, तसं दिसतात म्हणजे करून. हे बघ. हा. तर तुझी कशी ती हे थोडीशी हे झालीत ना, तेच वॉल्यूम कमी कापायला सांगितलं. दिसतंय? हो. थांबा बेटा. झालंय का आता दिवशी? ठीक आहे. मम्मीची रिॲक्शन बघायची मला. म्हटली होतीस तू छोट्या तेवढंच करून आली म्हणाल ती.